जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अतुल क्रिएशन. मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा एकादशी स्पेशल बॅनर एडिटिंग या कन्सेप्टवर आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा. तसेच आपण व्हिडिओमध्ये वापरलेले सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे आणि त्याचा पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे. जर तुम्हाला पासवर्ड हवा असेल तर व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करायला विसरू नका, कारण आपण तिथे सुद्धा आपलं सर्व मटेरियल अपलोड करत असतो. तर थोडाही वेळ न घालवता बघूया आपल्या मागील व्हिडिओवरील 3 जबरदस्त कमेंट आणि सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला.